हॅलो गायना उले इतकी बिझी आहेस ग तू? हा मस्त बिझी म्हणून काय ना सुरेखने उले कसा विषय आमगेल घरा मुखार दुखनु तुळसी वत्तस को तिके चूर पाट जळवया म्हणून चुरकू लागो का नाही गो तका एक सांड ड्रामा करता कसने लेक्को नका हा सांग सांग. हॅलो गायना हा म्हणी तू वटू मेळनाशी सुमार दिवस दल नाही गो आजी हा तुमगेल घरा येत गो सुनमाई खिंकी गावा चमकली अखई नवे होई सुरेखने तू यो हा तू गम्मत करूया तुळशीक ती वे ती प्रथम गेलोटी आना गो ती आता हुड्डा तंचल प्रसावास करतस मारे ती आमगेल तसल दुर्बळ जयंती गेल डोळे वत्तत वेत असं हुड्डा हा म्हणी तू गम्मत करूया ह्या पण त्या बाहेर खई वच्ची नको गायना आम्ही दोघी वटू बैसून उलयताची हे पाणीपुरी आणि खवया गो थई पडे नेक्स्ट रोड आणतो हंग गो पिक्चर टाकीसच पडे तुझ बगलेन तू बगलेन मला बगलेन नाही गो चिकेच मुकारे हा कळवे कळले सांग हा आता कळवे त्यांची ते रोडाच कॉर्नरच पडे थई हा खाली जागा सिल पडे हा थई कंचके नवीन पाणीपुरी अंगडी खई गो भारी रुची खई बा दलरी थे वच्चक समजाय न गो गायना आमगेल हॉटेलला गीदत नाही गो मागीर हन्नी पडल्यार काय ना मका थंयची सोचा सुर केल म्हणरी घरात ते मका सहस्र मर्चन दत्ता एक काम करूया थंय दुकून हाडवया हुई गो होम डिलिव्हरी अस खई गो आम्ही तीन हाडिया गो तीन मक्कनी तुक गो होई लायकोनो खत्याची गम्मत उलया गो हा सुमार दिवस तल गो मारेती हे शियान तू संजवाळा खई वच्चत आहे ना गो वही गो आम्ही दोघजण गम्मत करूया कशी तुगल माय घरा ना नवे गम्मत करूया हा वनी तू मात्र दैत्वे दाय सुरेखने हा वाजा ऑफिसातून वग्गी येता आणि फोन दवरता संजेरी हंगेल गम्मत तो कसने म्हण तुळसी नाशी गम्मत दिसना नवे केना मी तीन जण उठू अशी नवे आजी तिक सोणम्मी अशी पट्टंग मरतसत म्हणरी एक नमनशी बेचारू नवे होई गो मकई तशींची ती नाशी भारी बेजारू दला चिक्के तिका चुरकू लागो का नाही गो ती नशी प्रकारचे सम्मे तुमची सांग तका हाव हे आयडिया केले आजी झाडामुळ्यांनी क्लीन करतसील गो सुस्तशी दिसले म्हणून जगलीर बैसून सुधारसून घेता आसिली सडनली रोडा दिक्कंत शब्द झाल म्हण पळयता ही वच्ची दिसले गो तक्षण म्हाका आयडिया आयले ती कायको म्हणूच हांवें तुका फोन केलेल गो पळो का वर्कआउट जात की ना म्हणून खंडीत वर्कआउट जाता तू उरलेल खंय पण तिगेल कन्ना पडली म्हण जाल्यार ग्यारंटी येता बाती तुगेल प्लान सक्सेस होणे तुळसी येतस कंडे दुखून पडेल हांव तिका भितर रिकतस वे जोर करूया कसन जोक सांग सुरेखने तू अजून पोट्टा दुखेल मका तू खासून पोट्टा दुखी येतस गो मारेती तुगल पोट्टन तशी बरी पदाची तू पोट्टा दुखी येऊन आता तू पदाकनी बाळ अंदला राव कसो करचू गो एक दोन दला पुणी हात रेका हंडी रेका दोरियत सिले तू गेल पडला रे पदाच भंडारास मारेती कसो करछे पुढे गोत सिलदर रे बुट्टी पुणी हडियत सिले बुट्टीन भरत सिल हाव पूर सुरेखने तुगेल जोक ऐकून म्हाका तुझ्यावर पोटा दुखतेस पद उसर कडचे ताकत ना तशी दल्ला गम्मत दल्ला बा कितले दिवस दलल की अशी हसन अशी होई गो गायना आज भारी गम्मत
ಗಮ್ಮತ್ತಲ್ಲೇ ಅಮ್ಮೆ ಶೊಟ್ಟು ಮೆಣ್ಣಶಿ ಸುಮಾರು ದಿವಸದಲ್ಲೇ ಆಜಿ ಭಾರಿ ಗಮ್ಮತ್ತಲ್ಲೇ ಹಸು ನಸುನ್ ಪೂರ್ದಲ್ಲೇ ನಿಮಗ್ ಸುಮಾರು ದಿವಸ ಕಡ್ನಾಗೋ ಕಸನೆ ಬೇಜಾರ್ದಲ್ತೆ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಹೆಪ್ರ ಹುಡುಗಸ್ತತ್ತ ಹಾಸೆತ್ತ ಮನ್ ಭಾರಿ ಖುಷಿ ರಸ್ತಗೋ ಓಹೋ मक्क सोनू तुम्ही गम्मत करता सत्वे हो तुळसी अय्यो तुगल हुಡುಗ सुनासिल मारायती हाँ मिगल हुಡುಗस तुमका खई असतात मक्क तुम्ही दूर के लिंक मो कोणाला गुलेतस को गायना ಹೆಕ್ಕಡ ಗೂಸುರೆ ಕೊನೆ ಕೋನ್ ಮುನ್ ಕಳ್ತಾ ಮಿಗೆಲ್ ವಾಯ್ಸ್ ಅಂತೂ ಮಗ್ ದೋನ್ ಕಾಣಿದಲ್ಲ ರೀ ಮಗ್ ಪಳೆಲ್ ಕುಡ್ಲೆ ಪುಣಿ ಗುರ್ತು ಮೆಲ್ಟ್ಕಿ ಪುಣವ್ಯ हो हिका खंकी पळल मनके अस्मो आमगे लगे खाची तुळसी होय की नाही पूर सुरे खोने आणि के कितले पोट चळका म्हणलेकला तुवे मग आत्ताच बेजारदल्ला अशी प्रकारची समवे तुम्ही हाव नाशी तुम्ही गंमत करता ती नवे दूर केलेला मिकी तू नवे आमको दूर केलेले हा हन्नेनी गज्जून कसे की उल्लेल म्हणो तुळशीदासन कोप्पूनु तुका कसे की प्रसवल म्हणो त्या पुरा विषय तू मनान तू दवरून घेतले हा आमगे लगी एक विषय सांगली गो तू हा आम्ही एक कानामाल चढूशी असिलिंक मुगो खाश बొబ్బిని पशी चढ असिलिंक मो तू अशी करी येतवे दलमेश कसंदला कोण घेवंती त्याला तू आमगे लगी एक विषय सांगली गो मक्क कश्कीची सूक्ष्मांतेचुर कोळनु हाव अंगिलग निम्गुनु आमगे तेगलाड्दवनु एकड़े गायನ तेगलाड्दवनु इत्के रामायणदल मुगो एक विषय अशिष्टल मणिक संगीत सिल्मु दूर केलल कोण अम्मी कितुव तुक्का मी दूरचे दलिंतनवे वय बा आता तुका ಹೊಡೊಡ್ಡ ಮನೇಶ್ ಪ್ರ ಲಗ್ಗಿದಲ್ಲಿಂತಿ ಅಮ್ಮಿ ದೂರದವ್ ಸಹಜನವೇ ಕಷ್ಟನು ಅಮ್ಗೆಲ್ಲಿ ಮಿ ತುಮಕ ತೊಂದ್ರೆ ಕಸಲೆಕ ಮನು ಅಮ್ಮಿ ದೂರ ಸತಿ ತಿಟ್ಲೆಂಚಿ अशाने उल्ल नाक सुरे खोने मग तुम्ही दोग जन सोळरानी कोणे नाती साधा नक्का मक्का ऑर्डर दिता पुरा करता दलरी तुमಗೆಲ್ಲ ಗಸಿಲ್ ತಿತ್ಲೆಕ ಸಲಿಗೆ ತಿಗೆಲಗ್ ನಾ ಮಕ್ಕ ಅಶನಿ ಉಲ್ಲ ನಕ್ಕತಿ ದಲ್ಲೆಲ್ ದಾವಣಗೆಲ್ಲೆ घरात विषय तुमगेला गनी सांगून तुमगेले नेಮ್ಮದಿ वाईट करचे नजमण एक उद्देश असेल सोडलारी आणि मक्कांच्या विंगडन उद्देश नासिल होणे प्लीज त्या कसने असगो तुळसी तू आमगेलगे कुत्ते संकासिले खाली तुमगेल बम्मुन बैला लढाई दलरी आमगेला संका म्हणून नासिले तुम्ही आज लढाई करतती फाय एक दत्तती त्या पुरा आवच्चो आमका गतीना दलरी तुमगेल लढायक आमगेल दग्गल बम्मुन कारण म्हणताना ते कसन म्हण आमगेलगे चूर संगीत असेल नवे ಕೂಡ್ಲೆ ಪರ ಪರಿಹಾರ ದತ್ತಸಿಲ್ ನೇಗೋ ಅಷ್ಟು ಕೊರ್ಚನಜ್ಜಸಿಲ್ ನವೆ ತಾಮ್ಕು ದೋಗ್ಜನಕ್ ಭಾರಿ ಬೇಜಾರ್ದಲ್ಲೆಲೆ तुमक दोघांके हात जोडसून क्षमापण निमगीता मग माफी कराती त्या टाइम हरी मिगेल परिस्थिती तशी असिले मग कसं कोरका म्हणून कळताना आसिले त्यातनं मग कसं समजिसले की तश केल्लं हावे मिगेल बमणन केली एक दोन्ही कारभार नाही त्या प्रसंगच्या का बेजार दिसता त्या काय तर गुट्ट जाऊन वर नाही म्हणया तुमक गोतच नव्हे आणि उपास ते सांगच्याक मग काही इष्ट ना तश दोन त्यातना हांव तुमगेला कसने सांगून घेनी सांगची परिस्थिती हांव नासिले प्लीज तुम्ही मात्र म्हाका दूर कर नाका ती तुम्ही दूर केल म्हळ्यार म्हाका जीवन करचे कष्ट जाता आ सोड सुरेखने अनिकेतिक भिवत ना कमी बिल्ली गोतळसी सकाळी तू तहसील पडेले तू कायकू म्हणू हांव गायना फोन केलेले तू हंग घेऊन येत म्हणून आमका गोतसील गो तुक्क सोण आम्ही गम्मत पार्टी करतात गो जाल्यार एक सांगतो तुळसी हे चूकी मात्र रिपीट दवचनज्जे रिपीट दला मात्र हांव केदने तुगेल तोंड पळे ना पळे ना सुरेखोने आणि केदने अशी चुकी करना कसं नसले रे तुमगे शेअर करता हांव तू गेला नी तुगल बमनल विषय दलरी आमका संका म्हण फोर्स कर ना ती तुळसी ते तुगल पर्सनल संका म्हण दिसल्यार सांगेता नातला सोडी येता दल्लरी तुमगेल घरान तो कसने ತೊಂದ್ರೆ दल्लरी ना लढाई दल्लरी तक्क अम्मी कोणे कारण असलरी तरी कोण तू संका आमगेलगी कळवे
दायत गायन हुन्ने तुम्ही नेशनी म्हाका कोण आसा ती जाल्यार अशी केन्नाय कोप कोरून घेनाका ती तमाशेकय तुम्ही कोपच्या नज्जा तुम्ही कोपला रे बेजारला रे म्हाका कशकी जाता प्लीज तश कोरनाका ती सॉरी नाहीत ग मारायती आणि त्यांच्या मना घालून पैसे नका आता थोड्या वेळान तो पाणीपुरी येता त्या खाऊन आणि कितले पट्टांग मारनो खरा वचा लाईक शेअर सबस्क्राईब कोण सपोर्ट कराती व्हिडिओ कशेच म्हणू कमेंट सांगतो संगाती लाईक शेअर सबस्क्राईब कोण सपोर्ट